तिसऱ्या दिवसाने आम्ही घालून घरात राहू आणि खूप मोठा बघा घरातले काम करू म्हणून खूप काही काम करू मामे मामे पोय चोरी तर तुका माझा आधार जायचा नाही कोण बोलत आणि ते खूप आनंद येतात आणि ते खूप जेजूचं रूप दिसते पडतात आणि आवाज ताचे कानार सादरतात मोगाचे पोरचे हांवें तुमकां जिवीत दिला हांवें तुमकां मोग दिला तोरवी आसतना तुमी म्हाका कुर्सान कित्याक केलायलो कित्याक हांव खंय चुकलो हांव म्हज्या बिझनेसान थंय जावन शेफ o someestação Godfather. Nice meeting you, Miss Roma. Roma, welcome to the world of Godfather. किती तुम्ही रूमा हातोड करून गेलाय मरे हातोड दंडाची मॅट्रेस सायकल डाळ काय मानले सगळं वास करे कसं कुसळल्या पाहिजे किती कोण राहताय रे तुम्ही तिथं अरे तेच विना ना रे ते बाहेर बोल सध्या उदा नावना नावनास्तून तुम्ही मॅट्रेसाचे लायताय बोलला की दादाने लळपान तुम्ही पैसे काही नाही लळपाचे पैसे देऊ पाहिजे मॅट्रेस पॅड साईड बार पाहिजे अगे रे काय तुमच्याले 800 पाऊंडला उडी गेले आओ पिक्चर फिल्म काढता पिक्चर काढला पिक्चर फिल्म कैसा पिक्चर काय किती कळले सीडी आणले रिंग आणले प्लॅन आउट केले एक सीडी आता नाही काय आता नाही बरं तुम्ही रिचार्ज करताय पैसा देखून आईची दिला पिक्चर फिल्म काढता पिक्चर फिल्म आज पिक्चर ती पिक्चर मला पिक्चर मला पिक्चर घालणार आहे